नमस्कार. नमस्कार. कुठलं बालपण? माझं बालपण घाटकोपर. घाटकोपरला कुठे? घाटकोपरला गंगावाडी म्हणून घाटकोपर वेस्टला एरिया. शाळा? शाळा वनिता विकास घाटकोपर ईस्टला. तुमच्या घरी सगळी फॅमिली? हो, आई वडील भाऊ बहीण वहिणी आहेत. शाळेत कसे होता तुम्ही? शांत सर. काय सांगता, एकदम शांत सर. ते चेहऱ्यावरच दिसते सर. आणि तुम्ही? हो, मी मस्ती करते. पण तेही नाही चेहऱ्यावर दिसत. तुमच्या घरी कोण कोण? मम्मी पप्पा भाऊ आणि मीरा रोडला. मीरा रोडला सगळं बालपण तुमचं? मीरा रोड. हो, हो. कसं काय म्हणजे छान गेलं? हो, खूप सुंदर. काय मस्ती म्हणजे काय करायचं होतं? म्हणजे मी अशी शाळेतून अर्धे यायची घरी. अर्धी मध्येच? मध्येच, एक दिवस मधल्या सुट्टीत. हो. हा, मग अभ्यास नाही करायचे. बालपण ते अजून गेलं नाही सर. ते म्हणजे तो बालपण अजून आहे त्याच्या स्वभावात. हो, हो. अजूनही मॅच्युरिटी, लग्न झालं पण मॅच्युरिटी तेवढी नाही आहे. पण ते तसंच राहावं तसं माझी इच्छा आहे. हे बरं, दोन्ही बाजूनी बोलतो. आपण कसं, आई बाबा एकदम काय करायचं? आई बाबा पप्पांचा बिझनेस आहे रेतीचा आणि मम्मी हाऊस. आणि तुमचे? माझे पप्पा रिटायर्ड झाले, होल्टास कंपनीमध्ये होते आणि आई हाऊस वाईफ आहे. तुम्ही काय करता? मी स्टार हेल्थ इन्शुरन्समध्ये सर बॅक ऑफिसमध्ये नोकरी करता. हो. आपण काय करता? माझं पार्लर आहे. अरे वा, छान. कुठे? इथेच? सीवूडमध्ये? हा, सीवूडमध्ये. घरीच करते, घरी ऑर्डर घेते बाहेर. ऑर्डर घेते. आवड होती तुम्हाला? हो, पार्लरची आवड. मग काय, कसं काय म्हणजे तुम्ही मीरा रोडला? हो. तुम्ही घाटकोपरला? मग काय झालं? म्हणजे मी मध्ये जॉब करायची बॅक ऑफिसचा. कुठे? मी अंधेरी ऑफिसला होते. एकाच कंपनी? एकाच कंपनीमध्ये, पण मी अंधेरी ब्रांचला होते. तिथंच इन्शुरन्स काढला का? काय झालं? पहिले फ्रेंड होते. पहिले फ्रेंड होतो, म्हणजे 2 वर्ष आधीपासून ओळखायचो. अच्छा, एकाच कंपनीमध्ये होता. हो सर. मग एकमेकांना बघितलं कधी पहिल्यांदा? म्हणजे मी असंच ऑफिस केली, त्यांचा फर्स्ट डे होता तेव्हाच बघितलं. फर्स्ट डेला सर मी खाली मान घालून आम्ही व्यवस्थितपणे बघत होतो. काय का आणलं ना, सगळ्यांना वाटून खायचं. तुमची सवय पहिल्यापासून? पहिल्यापासून. तर मी चॉकलेट आणलेलं तर सगळ्यांना वाटत होतं, ह्यांना पण दिलं. सर मी न बघता घेतलं. घेतलं म्हणजे कोण देत आहे वगैरे? तुम्ही नाही बघितलं सर. मग पुढे काय नाही, पुढे सर दोन वर्षांना बघता चॉकलेट खाते? नाही सर. मग घेतली चॉकलेट, पण नंतर जरा स्वभाव वगैरे आवडायला लागला. कसा आवडला? वर कधी बघितलं तुम्ही? काय हो, नंतर हळूहळू रोज ऑफिसचा, म्हणजे दादर ऑफिसला मी जास्त जायचे, कारण त्यांची ती नव्हती कलिक माझी, मी तिथेच बसायची. तर मग मी आली ना तर हे डार्क फॅन्टसी बिस्किट घेऊन यायचे माझ्यासाठी, परत सिल्क चॉकलेट घेऊन यायचे. काय हो, हे कधी सुरू झालं? पहिल्यांदा केलं पण चांगलं झालं सर असं वाटतं. पहिल्यांदा केलं म्हणजे? नाही, पहिलं कधी असं कुठल्या मुलीला किंवा कोणाला पण असं चॉकलेट वगैरे नव्हतं दिलेलं सर मी. त्यांना मला स्वभाव वगैरे आवडायचा सर, त्यामुळे मी तसं केलं सर पहिल्यांदाच. चॉकलेट घेऊन आलो. हो. त्यांना दिलं? दिलं सर. काय म्हणाले त्या? काय नाही सर, ते पण तिला मी सगळ्यांना वाटायचं त्याचा राग येत. मी आणलेलं सर सर्वांना शेअर केलं तर मला राग येणार. बरोबर आहे. सफरचंदाचे काप नीट परतल्यानंतर त्यामध्ये दालचिनी पूड आणि मध घालून पुन्हा नीट परतून घ्यावं. बटर लावलेल्या ब्रेडवर सफरचंदाचे तुकडे, बदामाचे तुकडे, टुटी फ्रुटी, डार्क चॉकलेट आणि मीठ घालून दुसरा ब्रेडचा तुकडा त्यावर ठेवून वरच्या बाजूला बटर लावून घ्यावं. एका बाउलमध्ये स्ट्रॉबेरी सिरप आणि क्रीम घालून सॉस तयार करून घ्यावा. तयार सँडविच पॅनमध्ये बटरवर ग्रिल करून घ्यावं आणि स्ट्रॉबेरी सॉस बरोबर सर्व्ह करावं. हे जेव्हा बोलत होते ते आम्ही बघत होतो की या दोघांनी स्वतःचा संसार उभा केलाच, पण स्वतःच्या संसाराबरोबर अनेकांच्या आयुष्यात आनंद निर्माण केला. तो आनंद महत्त्वाचा. हसत राहा, आनंदी राहा असं म्हणत शुभेच्छा देऊया. आणि ही झी मराठीकडून भेटवस्तू डेव्हिड तुमच्यासाठी. अभिनंदन. आणि वहिनींना तथास्तू पुणे यांच्याकडून ही पैठणी. अभिनंदन. काय गो, काय झालं? काय झालं? काय आले? मी निकाल लावून आली. हो, पण तिची आईच काय बोलली? तिला वाटलं का सगळ्या निशाने आपल्या चुका कबूल केल्या का? आई, मी चांगलं सुनावून आली आहे. त्या तिची बाजू घेत होत्या, पण मी लक्ष दिलं नाहीये. खूप झालं, खूप झालं. आता चांगुलपणा खूप झाला.
मऊ दिसलं ना की कोपऱ्याने खंटात ना माणसं ते असं. अगो पण आईज म्हणली काय तिची पटला काय तिका मला माहिती. आई मी तुम्हाला नंतर फोन करते. आणि आई बाबा जे बोलले त्याचा वाईट नका वाटून घेऊ. सॉरी. सॉरी काय त्या नेहा आले. आई मी येते. होय काकू येते. सावकाश जाग. हो हो काय काकू कधी उडवता लग्नाचा पार बघूया.